सारिका, सारिका, कसं करतोस गो तू? कोकिल माई काय ना माई संडे ना माय थोडे क्लिनिंग करता अशी. सारिका, त्या पुरात एक पडी सोडी गो पळ मिगल पुत्तान कसं पेटून दिला पळ बघ गियो. आता काही माई कसं नाही जीन्स भी कट्टा पप्पा स्वीट आहे की कसं नाही. अयो या कसं अंताने अमेरिका तकून सचिनान पेटवून दिला हंगा. अयो देवा कर्मा दिन ते टॉक टू मे गेल गो भितर कसं स्पॉइल समची. हो मोठो स्मार्टफोन पेटवून दिला ते 5G. 5 kg फोन कितली दिल्ली की जाऊ का म्हणून दुड्ड दंड करतो गो पावचारलो. नकरे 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 म्हणले जाल्यार ते पेटवून दिला. कोण केक मनीस येऊन दिवून गेलो गो ते. अयो माये 5 kg फोन नाही 5G म्हणजे इंटरनेट विषयी उल्लेख असावा. मग कसं कळतो गो सारिका त्या नेट फिटा विषयी मग काय कळना कळव्या नाही गो सारिका. आता गेल फोन येयलो सचिनालो ताण म्हणला हे आपला सांग फोन आशिल्या पूरा नंबर तांतू घाण देऊ का की सारिका सांग ती पूरा शिकयत तू का म्हणून सांगला. कसं पळून घाल गो हान तुला काण घाली गो तांतू. सचिनाक बदल काम ना गेल काम पूरा मिगेल मत्तार काम सोडला. मिगेल अम्मा म्हणले हंग बडागर नक्का नक्का म्हणून सांगून वच्चू वचन माके वगात काम सोडला. कसं गो सारिका म्हणे तास काय ना माये काय ना दी माये हांव कोण दिता माझ्या आयतार मिगेल गेल्लो हांव क्लिनिंग केला येसन घ्या गो देवा पळे तू असता मग खंचे याच्यान ना इतकं याच्यान पुरा मक्का. घे माये तुगेल फोन झालो आणि यो फोन कान मुला आवडे. नाही गो सारिका मग एक पडते बॉट अशी धावडाची अशी काही बॉट अशी तुम्ही प्रशी याची धावडायतात पण कसं की त्यामुळे कळलं मग का. पण माये पुरा फोन लॉक म्हणून असता तू काय एक लॉक घालून सोडला ते कशी काढचे म्हणाली. कळली गो सारिका कळली. एक पटी कळलं हांव करताना समकी म्हणून बचाव आज एक लॉक काढू शिकली आज एक पूर माये. नाही गो सारिका ते आपलं जन पुरा डान्स करचे नाटक कस कसं जोक्स पुरा पळयतात न्हय पळोवन अशी तंग तंग गेलीतले हसता पळय. म्हाके बोर न्हू घरांत म्हाके ते शिकय गो कशें घालचे. रील्स माये त्या शिकयत तुका माहिती म्हाका हाणे सचिनान एक लायक काम केलंय आणि हिक शिकल्यार ही घरकडे बसताली हंगे उचके ऊन जाताले. नाही गो सारिका ती रत्नमायनी पुरा सांगतात ती त्या खंयच्यान की जातक पेटयता की चिलियल चेलेल फोटो पुरा पेटयतात की कस कसं कोण कोण हे पुरा हंत पेटयता की पळय चेडाल फोटो ते पुरा म्हाका ते एक शिकयत गो. ते माये ते व्हॉट्सएप फेसबुक इंस्टाग्राम पुरा शिकयत तुका माहिता. शिकल्यार थोडे घरात चिके बिझी असताले म्हणजे जीव खावचे चिके ऊन जाताले. थँक्स गो सारिका देव बरे कर. कसं नाही कळलं जाल्यार फोन करता बेजार कर ना म्हाका एक फोन काढून रिप्लाय दी. जायत माय येत गो जायत माय ये नाक न्हू आनी फोन ये ना का टाइम लागते. अब्बा इक फेसबुक इंस्टाग्राम पूरा घाल दिले आणि सगळं दिसता तू बिझी असताली मिगे जीव खावची चिके भरले त्यांची पळून बसताली. आजकाल एक पळ पळयला आसपा पिशी सोणाचे